मित्रांनो, जय हिंद. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक असा शेअर जो जबरदस्त एका वर्षामध्ये जबरदस्त रिटर्न देतो. टक्केवारीमध्ये बघायला गेलं तर मित्रांनो, जवळपास याची टक्केवारी बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच तुम्हाला सुद्धा डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये जिरोधा आणि अपस्टॉकची लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. आणि जर तुम्हाला सुद्धा आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. मित्रांनो, जॉईन होऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असा स्टॉक, त्याचे रिटर्न्स, डिव्हिडंड तुम्ही बघून जबरदस्त आश्चर्यचकित व्हाल. तसेच मित्रांनो, कुठलीही वित्तीय गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला घेत चला. अभ्यास करा, रिसर्च करा आणि मग इन्व्हेस्ट करा, ही विनंती. तर बघूया मित्रांनो, हा ग्राफ तुम्हाला दिसत असेल. हा ग्राफ खूप काही सांगून जातो. जर तुम्ही बघितलं तर याचा ग्राफ हा वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक वेळी हाय लेवल लागल्यानंतर परत थोडंसं करेक्शन होतं आणि परत त्याच्या दुप्पट रिकवर होतो तो स्टॉक. हे या चार्ट वरून तुम्हाला कळलंच असेल. आणि इकडे सुद्धा एका रेंज मध्ये हा सध्याला इकडे बघू शकता, एका विशिष्ट रेंज मध्ये म्हणजेच एरियामध्ये तो इकडे बघू शकता, या पट्ट्यामध्ये तो रेंज करत आहे. जर समजा इकडनं जर का तो आणखी बाहेर पडला तर मात्र तुम्हाला मित्रांनो इकडनं याच्या हायेस्ट या लेवलवरनं आता सध्याला इकडे हा रेंज करत आहे 2710च्या घरामध्ये. पण इकडनं जर तो बाहेर पडला तर मात्र मोठा आणखी तो एक झेप घेऊ शकतो. इकडे बघू शकता, आता स्टॉकचं नाव आहे मित्रांनो टायटन. 2703 रुपये प्राइस सध्याला या स्टॉकची चालू आहे. आणि लॉंग टर्म साठी हा स्टॉक जबरदस्त आहे, फंडामेंटली मजबूत आहे. तुम्हाला तर माहिती आहे, ऑलरेडी मी याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे. ज्वेलरी असेल, मेटल्स असेल, वॉचेस असेल, म्हणजेच प्रेसियस मेटल्स असतील किंवा ज्वेलरी, वॉचेस, हे तुम्हाला माहिती आहे. आणि 62% अनालिसिस सांगत आहे, तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. टायटन कंपनी लिमिटेड इज एंगेज्ड इन ऑफरिंग वॉचेस, ज्वेलरी अँड अदर्स. तुम्हाला तर माहिती आहे. इकडे बघू शकता, फास्ट ट्रॅकचे घड्याळ असतील किंवा परफ्यूम असतील, सोनाटाचे घड्याळ असतील, टायटनचे घड्याळ, म्हणजे जबरदस्त मित्रांनो कंपनीचे प्रॉडक्ट सुद्धा आहेत. आणि या कंपनीने एका वर्षात जवळपास 84.10% रिटर्न्स दिलेले आहेत. लो जो होता एका वर्षात याचा 1400 रुपये होता आणि हायेस्ट आहे तो 2721 लावलेला आहे. आणि जर का हा 2721 क्रॉस केला तर मात्र मित्रांनो या लेवलवरनं तुम्ही इकडे बघू शकता, 2721 जर हा केला तर मात्र तो आणखी पुढे जवळपास 3000कडे जाऊ शकतो. आणि 3000 टार्गेट तुम्ही स्विंग ट्रेडिंग साठी पकडून चला. आणि लाईफ टाइम जर तुम्ही इकडे लॉंग टर्म साठी जर ठेवला असेल तर मात्र 3.5, 4, 5 कडे याची वाटचाल येणाऱ्या भविष्यकाळात असेल. पण झेपेल एवढी रिस्क घ्यावी आणि गुंतवणूक करावी, ही विनंती. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, जर याचं होल्डिंग जर बघायचं झालं असेल तर सध्याला आपण होल्डिंग वरती एक नजर टाकूया. प्रमोटरचं होल्डिंग 52.90% आहे. आणि टाटाच्या जवळपास बऱ्याच कंपन्या, जास्तीत जास्त मॅक्सिमम कंपन्यांमध्ये प्रमोटरचं होल्डिंग चांगलंच असतं. आणि टाटाच्या कंपन्यांमध्ये म्युच्युअल फंड वाले असतील, DII वाले असतील आणि FII वाले म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशन्स आणि अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन वाल्यांचं सुद्धा जबरदस्त होल्डिंग असतं, हे मी प्रत्येक वेळी सांगत असतो. आणि रिटेल आणि अदर वाले मित्रांचं आपल्या 18.25% आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता होल्डिंगच्या बाबतीत सुद्धा जबरदस्त होल्डिंग आहे इकडे. आणि म्युच्युअल फंड वाल्याचं जर बघितलं तर मार्च 21 मध्ये, जून, सप्टेंबर 2021 आणि डिसेंबर, म्हणजे हळूहळू वाढ होताना दिसून आलेली आहे. फायनान्शियल जर ट्रेंड बघितला या स्टॉकचा तर टोटल रिव्हेन्यू 21,830 कोटीचा आहे. इकडे बघू शकता तुम्ही 21,830 कोटी. नेट इन्कम सुद्धा यावर्षी थोडासा घट झालेला आहे. 2021 ला नेट इन्कम होता 973 कोटी आणि डिव्हिडंड पर शेअर सुद्धा 4 रुपये दिलेला आहे. आणि अर्निंग पर शेअर 10.96 2021 साली होता. पण यावर्षी कदाचित ही आकडेवारी आता 2022 ला वेगळी असणार आहे. त्यामुळे रिसर्च करा, अभ्यास करा. आणि हा स्टॉक मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक, कमेंट, शेअर करत चला.
पण येणाऱ्या कालावधीमध्ये मित्रांनो या स्टॉकचं फर्स्ट टार्गेट असेल 3000 आणि नंतर सेकंड टार्गेट 3200 आणि प्लस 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 पुढे प्लस होऊन जाईल तो 3.5-4 कडे. लाईफ टाइम साठी सुद्धा हा स्टॉक चांगला आहे. त्यामुळे अभ्यास करा आणि मग गुंतवणूक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करत चला मित्रांनो. धन्यवाद.